नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण बटाट्याचा चिवडा बनवतोय उपवासासाठी कुरकुरीत असा। त्याच्यासाठी इथे मी 5 बटाटे घेतलेले आहेत। एकदम पातळ साईजचे असे बटाटे घ्यायचे आहेत, जे आपण दररोज वापरतो तेच बटाटे आहेत। हे बटाटे आपल्याला तासून घ्यायचे आहेत आणि तासल्याबरोबर लगेच पाण्यात टाकायचे आहेत, बाहेर ठेवायचे नाहीत। हे बघा, अशा पद्धतीने पाण्यामध्ये टाकून घ्यायचे ते लगेच तासल्या। आणि हे बटाटे आपल्याला दोनदा धुवून घ्यायचे व्यवस्थित तासून झाल्यानंतर। इथे मी हे सगळे बटाटे तासून घेतलेले आहेत आणि हे धुवून घेतलेले आहेत। आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, म्हणजे पसरट ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे। आणि किसणीचा हा जो भाग आहे ना, ह्या भागाने किसायचा आहे आपल्याला, म्हणजे चांगला किस जाडसर येणार, जसं आपल्याला बटाट्याच्या चिवड्यासाठी हवा ना तसा। आणि हा लगेच किस जो आहे ना, हा पाण्यात असंच पाण्यामध्येच किसून घ्यायचा, म्हणजे अजिबात काळपट होणार नाही तो। हा बघा, असा किस येणार आहे। इथे माझा सगळा किस किसून झालेला आहे। आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहे। सगळं असं व्यवस्थित असं 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा तो। पांढरं शुभ्र पाणी आलं पाहिजे, म्हणजे त्याचा जो सगळा स्टार्च असतो ना, तो निघून जाणार। हे बघा, इकडे बघा पाणी कसं स्वच्छ आलेलं आहे, ते सगळा किस असं स्वच्छ झालेला आहे आपला। आता आपल्याला हा किस गाळून घ्यायचा आहे। त्याच्यासाठी मी इथे गाळणं घेतलेलं आहे एक, आणि त्याच्यामध्ये हा किस सगळा ओतून घ्यायचा। हे बघा, व्यवस्थित असं गाळून घ्यायचं, तो पाणी सगळं निघून गेलं पाहिजे। आणि एका सुती कापडावर तो मी घालणार आहे पसरून। व्यवस्थित असं 15 मिनिटासाठी पसरून ठेवायचा, आणि 15 मिनिटानंतर आपण हा तळायला घेणार आहोत। व्यवस्थित असं पसरून ठेवला पाहिजे। आता मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, आणि 15 मिनिटानंतर हा आता किस घातलेला आहे तेलामध्ये। किस घातल्यानंतर अजिबात लगेच त्याला झारा लावायचा नाही। जरा हे तेल आहे ना, हे जरा तेल खाली बसलं पाहिजे। तोपर्यंत हे बुडबुडे यायचे थांबत नाहीत ना, तोपर्यंत अजिबात झारा लावायचा नाही। जर झारा लावला तर आतमध्ये जे बटाट्याचा जो किस आहे ना, तो असा कुस्करल्यासारखा होणार। तेलातले बुडबुडे यायचे थांबले की आपण ढवळायला सुरुवात करायचा, आणि व्यवस्थित असं परतून ढवळायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं भाजून येणार। हा बघा, छान असं तेल असं पूर्ण असं बसलं की समजायचं किस भाजून झालेला आहे। अशाच प्रकारे मी सगळा किस तळून घेणार आहे। आता सगळा किस तळून झाल्यानंतर इथे मी आता शेंगदाणे तळणार आहेत, पण त्याच्यासाठी मी तेल थोडं कमी केलेलं आहे। थोडं तेल काढून घेतलं मी, आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले। शेंगदाणे छान असे भाजले पाहिजेत, जसे फुटतात ते तळले गेले की रंग पण बदलतो, आणि थोडे फुटल्यासारखे होतात की समजायचं आपले शेंगदाणे भाजलेले आहेत। मग हे आपण काढून घ्यायचे। त्यानंतर मी इथे काजू घालतीये। काजू पण छान असे भाजून घ्यायचे, काजूचा थोडा रंग चेंज होतो। इथे आपले काजू पण भाजून झालेले आहेत। त्याच्यानंतर इथे मी कढीपत्ता घालणार आहे। कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर वापरा, कारण उपवासासाठी काही लोक कढीपत्ता खातात, काही नाही खात। मी इथे कढीपत्ता व्यवस्थित भाजून घ्यायचा कढीपत्ता घातला तर, नाही तर थोडा जरी कच्चा राहिला ना, तर त्याच्यामुळे चिवडा आपला मऊ पडण्याची शक्यता असते। कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित अशी भाजून घ्यायची। इथे मिरची मी बारीक काप केलेले आहेत मिरचीचे, ही पण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची। आता इथे आपले सगळे जिन्नस तळून झालेले आहेत। इथे पहिल्यांदा मी बटाट्याचा किस जो तळून घेतलेला ना, तो एका बाउलमध्ये घालून घेणार आहे। मस्त कुरकुरीत असं झालेला आहे। त्याच्यावर आपण जे शेंगदाणे, काजू, मिरची, कढीपत्ता जो भाजून घेतलेला आहे ना, तो घालून घ्यायचा आहे। आणि त्याच्यानंतर आता आपण वर मीठ घालणार आहोत। तुम्ही चवीपुरतं मीठ घालू शकता। मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे। त्याच्यानंतर पिठी साखर 2 चमचे घालायची आहे।
तुम्ही ती कमी जास्त करू शकता. आणि इथे मी जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. आणि हे सगळा मसाला जो आहे तो आपल्याला ढवळून घ्यायचा आहे व्यवस्थित. चिवडा एकजीव करून घ्यायचा व्यवस्थित, असं सगळ्या चिवड्याला तो मसाला लागला पाहिजे. म्हणजे साखर, पिठी साखर, मीठ आणि जिऱ्याची पावडर. इथे आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे उपवासाचा. एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. तुम्ही हा उपवासाला चिवडा नक्की बनवून बघा आणि कसा झालाय तो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. थँक्यू.